अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भात आपण 2019 साली निर्णय घेतला होता आणि मग आपण एकात्मिक खोरे विकासाचा जो कार्यक्रम तयार केला आणि त्याच्यानंतर देशातला पहिला इंटिग्रेटेड म्हणजे जल आराखडा आपल्या राज्यामध्ये आपण तयार केला आणि उपखोरे आणि खोऱ्यांचं नियोजन आपण केलं आणि त्यासोबत आपण हा निर्णय केला की नदी जोडचे जे फिजिबल प्रकल्प आहेत ते राज्यामध्ये करायचे आणि त्यानुसार आपण या संदर्भात कारवाई करण्याकरता वॅपकॉसला काम दिलं होतं. वॅपकॉसकडनं आपल्याला त्या संदर्भातले आराखडे प्राप्त झाले आणि ते आराखडे प्राप्त झाल्यानंतर आपण त्याला SLTCची मान्यता देण्याकरता 24/10/2019 ला पाठवलं. दुर्दैवाने दादा मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की काही इरिगेशन विभागावर बहुतेक मागच्या सरकारचं थोडीशी नाराजी वगैरे असेल आपल्या काळच्या, कारण 2019 ला जे SLTCला गेलो होतं ते तिथनं परतच आलं नाही. पण आता मी पुन्हा त्याचा पाठपुरावा सुरू केलाय आणि 2 महिन्यामध्ये SLTCची मान्यता यायला घेऊ, त्याच्यानंतरच्या 1 महिन्यामध्ये MWRRAची मान्यता यायला घेऊ, त्याच्यानंतर त्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे अप्रुव्हल म्हणजे आपण कॅबिनेटचं अप्रुव्हल देतो, ते कॅबिनेटचं अप्रुव्हल देऊन याचे टेंडर आपण काढणार आहोत. आता हा जो प्रकल्प आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 89 किलोमीटरच्या लांबीचा बोगदा म्हणजे प्रवाही बंद नलिकेद्वारे सिंचन करणं याच्यामध्ये आपण प्रस्तावित केलं आहे. या योजनेमध्ये 9 धरणं प्रस्तावित आहेत आणि सदर धरणांची 3 लिंकमध्ये विभागणी करण्यात आली आहे आणि ही 9 धरणे मानखेड, सालभोया व मांजरपाडा अशा 3 संपच्या माध्यमातून आपण हे 260 दलघमी पाणी ऊर्ध्वगामी नलिकेद्वारा उपसा करून चणकापूर धरणाच्या पांडोट क्षेत्रात आपण सोडणार आहोत. आणि एकूण आपण जे विचारलं तर या योजनेमध्ये नाशिक जिल्ह्यातला सुरगाणा, कळवण, देवळा आपला देवळा त्याच्यामध्ये आहे, मालेगाव आहे आणि जळगाव जिल्ह्यातील 40 गाव, पारोळा, भडगाव या तालुक्यांना या सिंचनाचा लाभ मिळणार आहे. आणि आपल्याला जी भीती आहे की आपण काही एक्झिस्टिंग संप वापरतोय तर आता हे एक्स्ट्रा पाणी आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये त्याचा जो कमांड एरिया तो पकडलेला नाही, त्याचा वापर आपण फक्त त्या ठिकाणी साठवण तलाव म्हणूनच करतो आणि तिथनं पाणी पलीकडे नेण्याचा आपला त्याच्यामधला विचार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जवळपास 58,761 हेक्टर हे नवीन सिंचन क्षमता ही त्या ठिकाणी तयार होते आणि मला असं वाटतं की यामुळे या काही तालुक्यांचं अक्षरशः चित्र या माध्यमातून बदलणार आहे. दुसरा प्रश्न आपण विचारला की 40 TMC पाणी मग 10 TMC का वापरताय, आत्ताच्या परिस्थितीमध्ये मोठी लिफ्ट आहे आणि या सगळ्या लिफ्ट करून आपल्याला आपल्या रेशिओ मध्ये बसेल अशा प्रकारचं जेवढं पाणी उचलता येईल तेवढं पाणी आपण हे 10 TMC उचललेलं आहे. मागच्या काळात आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे की गुजरात सोबत आपण करार करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्यामध्ये काही प्रमाणात गुजरातला जास्त पाणी जात आहे तर महाराष्ट्रामध्ये त्याची ओरड होती की गुजरातला महाराष्ट्राचं पाणी नव्हतं पण त्यांना थोडं जास्त पाणी चाललं होतं. त्यामुळे आपण तो निर्णय घेतला की आपल्याला इंटरस्टेट करायचंच नाही, आपण आपल्या पैशात ना करू केंद्राकडे जाणारच नाही. त्यामुळे आपण 7,000 कोटी रुपयाचा हा संपूर्ण प्रकल्प आपल्या निधीतनं करण्याचं मान्य केलेलं आहे. 7,000 कोटी 7,000 करोड 7,000 कोटी आता ती दरसूची 19-20 ची आहे तो साधारण 20% वाढेल ती. हा हा 8,000 पर्यंत तो जाईल. त्यामुळे उर्वरितही जे पाणी उपलब्ध आहे ते पाणी कुठली नवीन टेक्नॉलॉजी वापरता येईल का, त्याच्यातनं आपल्याला ते लिफ्ट करता येईल का याचा विचार आपण नक्की करू. पण आता पहिल्या टप्प्यामध्ये हा जो प्रकल्प आहे हा आता सगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन करून सगळ्या प्रकारच्या मान्यता घेऊन आता हा अंतिम टप्प्याकडे चाललेला आहे. त्यामुळे याला मान्यता देऊन याचं काम आपण लवकरात लवकर सुरू करू.